नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर। आजचा आपला विषय आहे हाऊ टू लुक स्टायलिश इन साडी। हो, मी आज तुम्हाला असे 7 टिप्स सांगणार आहे की तुम्ही तुमच्या साडीमध्ये अधिकाधिक आकर्षक कसे दिसू शकाल। जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राइब नक्की करा आणि लाईक सुद्धा करा, त्यामुळे मला प्रोत्साहन मिळेल आणि मी तुमच्यासाठी अशाच पद्धतीचे नवीन व्हिडिओ घेऊन येत राहील। चला तर मग वळूया आपल्या विषयाकडे। टिप नंबर 1, साडीवर बेल्ट घालायचा। आता तुम्हाला ऐकायला थोडं वेगळं वाटत असेल, परंतु साडीवर बेल्ट घालायची पद्धत सध्या फारच जास्त ट्रेंडमध्ये आहे। बेल्ट हे विविध पद्धतीचे मिळतात, खास करून मेटॅलिक बेल्ट वापरायचा। मेटॅलिक बेल्ट हे 2 रंगाचे मिळतात, एक तर सिल्वर आणि गोल्डन। मेटॅलिक बेल्टमुळे तुमची साडी चापून चुपून तर दिसेल आणि फिटिंगला सुद्धा व्यवस्थित दिसेल व बेल्ट घातल्यामुळे त्याचे एक वेगळी स्टाईल सुद्धा क्रिएट होईल। मार्केटमध्ये बेल्ट विविध पद्धतीचे अवेलेबल आहे, तुम्ही ऑनलाईन सुद्धा परचेस करू शकता। कधी 200-300 रुपयापासून सुद्धा त्याची सुरुवात होते। जर तुम्हाला इतके सुद्धा पैसे त्यात वेस्ट करायचे नसतील तर तुम्ही साधी गर्ल्सची लेदरवाली बेल्ट वापरू शकता। परंतु लेदरवाली बेल्ट वापरताना एक गोष्ट लक्षात घ्यायची की त्या बेल्टचा कलर आपल्या साडीला मॅचिंग असायला हवा, त्यामुळे ती आपल्या साडीला मॅच होऊन त्याचं एक वेगळं लुक क्रिएट होईल आणि तुम्ही साडीमध्ये अधिकाधिक आय कॅचिंग किंवा आकर्षक दिसाल। टिप नंबर 2, जर तुमच्याकडे प्लेन फॅब्रिकची अशी एखादी साडी असेल, त्यामधले कुठलेही बॉर्डर, कुठलाही कलर मिक्स असेल किंवा कुठलेही प्रिंट त्यावर नसेल, अशी प्लेन फॅब्रिकची, सिंथेटिक किंवा कुठल्याही फॅब्रिकची साडी असेल तर अशा साडीवर शक्यतो स्लीव्हलेस ब्लाऊज वापरायचा। त्यामुळे त्या साडीला एक वेगळं लुक क्रिएट होईल व त्याचा नेक डीप असायला हवा। त्यामुळे ती प्लेन जरी साडी असेल तरी स्लीव्हलेस ब्लाऊजमुळे त्या साडीला एक आय कॅचिंग लुक होईल व ती साडी एक वेगळ्या पद्धतीची सुद्धा वाटेल। त्यामुळे सिंथेटिक किंवा प्लेन अशा फॅब्रिकच्या साडीवर शक्यतो स्लीव्हलेस ब्लाऊज वापरायलाच हवा। टिप नंबर 3, जर तुमची साडी भरगच्च अशी वर्कवाली असेल तर अशा साडीवर शक्यतो चोकर नेकलेस वापरायचा। चोकर नेकलेस वापरायची पद्धत सध्या ट्रेंडमध्ये तर आहे, परंतु चोकर नेकलेसमुळे तुमची साडी एक वेगळी लुक क्रिएट करेल। चोकर नेकलेस हे मार्केटमध्ये अवेलेबल तर असतात, पण ऑनलाईनसुद्धा आहेत। चोकर नेकलेस हा गळ्याला रुंद आणि मोठा येतो, त्यामुळे गळ्याचा पूर्ण भाग हा सजवल्यासारखा किंवा खूप सुंदर असा दिसतो व त्यावर जर डीप नेकचा तुमची साडी असेल तर त्यावर चोकर नेकलेस तर फारच सुंदर दिसतो। शक्यतो चोकर नेकलेस हा मल्टी कलरचा किंवा तुमच्या इतर साडीवर मॅच होईल अशाच पद्धतीचा घ्यावा, त्यामुळे इतर साडीवर सुद्धा एकाच चोकरमुळे तुमचं काम होऊन जाईल व तुम्हाला विविध पद्धतीचे चोकर घेण्याचं काम पडणार नाही। म्हणून तुमच्या कपड्यांच्या कपाटात किंवा दागिन्यांच्या कपाटात एखादं चोकर नेकलेस मोठंवालं असायलाच हवं। टिप नंबर 4, जर तुमच्याकडे एखादी साडी असेल वर्कवाली आणि त्यावर सेम असं फॅब्रिकचं ब्लाऊज मिळालं असेल, म्हणजे ब्लाऊजचं फॅब्रिक, आणि तुम्हाला ते ब्लाऊज किंवा त्या फॅब्रिकचं ब्लाऊज शिवायचं नसेल तर तुम्ही क्रॉप टॉप किंवा तुमच्या कपड्यांच्या कपाटामध्ये विविध पद्धतीचे टॉप्स असतात। आजकाल मोठ्या बाईचे सुद्धा टॉप्स आहे, कॉलर स्टँडवाले सुद्धा टॉप्स आहे। अशा पद्धतीचे क्रॉप टॉप तुम्ही तशा साडीवर वापरू शकता। त्यामुळे साडीला ब्लाऊजमुळे एक वेगळं लुक क्रिएट होईल व ती साडी वेगळ्या गेटअपमुळे किंवा वेगळ्या लुकमध्ये ती तुम्हाला दिसेल व आकर्षकसुद्धा दिसेल। त्यामुळे तुमच्या कपड्यांच्या कपाटामध्ये जर एखादं उलनचं टॉप किंवा एखादं क्रॉप टॉप किंवा विविध पद्धतीचे कॉलर स्टँडचे टॉप असतील तर ते सुद्धा टॉप तुम्ही वापरू शकता। जसं की एखादी रेड साडी तुमच्याकडे असेल तर तुम्ही ब्लॅक कलरचं क्रॉप टॉप त्यावर वापरू शकता। त्यामुळे साडीला एक वेगळं लुक क्रिएट होईल आणि तुमची साडी आय कॅचिंग दिसेल आणि तुम्हाला सुद्धा वेगळ्या पद्धतीची साडी घालण्याचा किंवा ब्लाऊज घालण्याचा फील येईल। नंबर 5, सध्या तरी शॉर्ट आणि लॉंग जॉकेट वापरण्याची पद्धत जास्त ट्रेंडमध्ये आहे। साडीवर शॉर्ट किंवा लॉंग जॉकेट वापरल्या जातात। शॉर्ट जॉकेटमुळे सुद्धा साडीला एक वेगळं लुक क्रिएट होतं आणि साडीला वेगळा फील येतो आणि लॉंग जॉकेटसुद्धा आजकाल फारच प्रचलित आहे। वेगवेगळ्या पद्धतीचे लॉंग जॉकेट मार्केटमध्ये अवेलेबल असतात, तुम्ही ऑनलाईनसुद्धा परचेस करू शकता। तुमच्या साडीला मॅचिंग असे लॉंग जॉकेट तर आपण शिवूनसुद्धा घेऊ शकतो किंवा कॉन्ट्रास्टमध्ये सुद्धा लॉंग जॉकेट असतात, ते आपण वापरू शकतो। यामुळे साडीचं एक वेगळं लुक क्रिएट होतं आणि वेगळ्या पद्धतीची साडी वाटल्यामुळे ते एक आय कॅचिंग लुकसुद्धा दिसतं। त्यामुळे आजकाल जी शॉर्ट किंवा लॉंग जॉकेट घालण्याची पद्धत आहे ती फारच सुंदर आणि एक वेगळं लुक किंवा एक साडीला वेगळं फील क्रिएट करणारी आहे।
टिप नंबर 6. टिप नंबर 6मध्ये तुम्हाला कुठलीही वस्तू घेण्याची किंवा परचेस करण्याची गरज नाही, तर आहे त्याच साडीला वेगळ्या पद्धतीने आपण कशा पद्धतीने वेअर करू शकतो हे बघायचं आहे. आजकाल साडी वेअर करण्याचे खूप सारे ट्युटोरियल तर यूट्यूबवर असतात, परंतु इतर पद्धतीने सुद्धा आपण साडीला लुक क्रिएट करू शकतो. जसं का पॅन्ट पॅटर्न साडी, धोती पॅटर्न साडी किंवा साडीचे वेगवेगळे पदर घेऊन सुद्धा साडी वेगळ्या पद्धतीने आपण वेअर करू शकतो किंवा घालू शकतो. साडीचे वेगवेगळे पदर घेऊन सुद्धा तुम्ही साडी वेगळ्या पद्धतीने वेअर करू शकता. त्यामुळे साडीची एक वेगळी स्टाईल होईल व साडी वेगळ्या पद्धतीने घातल्यामुळे ती एक वेगळ्या पद्धतीची सुद्धा दिसेल. त्यामुळे तुमचं हे लुक आय कॅचिंग तर दिसेल व आकर्षक सुद्धा दिसेल. त्यामुळे साडी ही वेगळ्या पद्धतीने घालण्याचा प्रयत्न करायचा, जसं की पॅन्ट पॅटर्न, धोती पॅटर्न किंवा वेगवेगळे पदर घेऊन सुद्धा. टिप नंबर 7. जर तुमची साडीसुद्धा भरगच्च अशी वर्कवाली असेल व त्यावरचं ब्लाऊजसुद्धा भरगच्च असं वर्कवालं असेल, तर शक्यतो नेक पीस वापरायचं टाळा. त्याऐवजी तुम्ही मोठे इयरिंगसुद्धा वापरू शकता. मार्केटमध्ये मोठे मोठे इयरिंग मिळतात व त्या इयरिंगमुळे तुमच्या भरगच्च आणि वर्कवाल्या साडीला एक वेगळं लुक क्रिएट होते आणि त्या लुकमुळे तुम्ही अधिकाधिक आकर्षक दिसता. त्यामुळे केव्हाही जेव्हा तुमची साडी भरगच्च असेल तर नेक पीस न घालता तुम्ही मोठे इयरिंग घालण्यावरच भर द्या. आय होप तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल. या 7 टिपचा वापर करून तुम्ही आपल्या साडीमध्ये अधिकाधिक आकर्षक दिसू शकता. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत बाय बाय.